नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये। तर मंडळी, आज मी आली आहे CBD बेलापूर नवी मुंबई येथील रेन फॉरेस्ट रेस्टॉरंटमध्ये। फॉरेस्ट रेस्टॉरंट हे जंगल थीम बेस्ड रेस्टॉरंट आहे। फॉरेस्ट थीम असल्यामुळे आतमध्ये एम्बियन्स मध्ये थोडासा डार्कपणा जाणवेल। तर चला बघूयात आतमध्ये काय काय आहे ते। नॉनव्हेज प्लॅटर ऑर्डर केला आहे। तर त्यामध्ये आपल्याला 4 प्रकारचे नॉनव्हेजचे प्रकार खायला मिळतील। तर त्यामध्ये आपल्याला मुर्ग पहाडी टिक्का, मुर्ग पेपरिका टिक्का, मुर्ग आलिशान रेशमी कबाब आणि मुर्ग चटपटा रेशमी कबाब हे खायला मिळतील। तर प्लॅटर बरोबर आपल्याला एक चटणी ही दिलेली आहे। त्यामध्ये ग्रीन चिली आणि मिंटचा समावेश आहे। चला टेस्ट करून बघूया। हे आहे मुर्ग पहाडी कबाब। बेसिकली मुर्ग पहाडी कबाब बनवताना कोरिएंडर, मिंट आणि ग्रीन चिलीचा वापर केला जातो। तर मंडळी, बेसिकली मुर्ग पहाडी कबाबमध्ये मिंटची टेस्ट लागत आहे, बिकॉज ह्यामध्ये कोरिएंडर, मिंट आणि ग्रीन चिलीचा वापर केला जातो आणि हे खायलाही खूप छान लागत आहे। आणि ह्यामध्ये मिंट यूज केल्यामुळे हे डायजेशनलाही खूप चांगलं आहे। त्यानंतर इथे आहे मुर्ग पेपरिका टिक्का आणि आलिशान कबाब। या दोन्ही डिशमध्ये तंदूर मसाल्याचा वापर केलेला आहे। मंडळी, मुर्ग पेपरिका टिक्का आणि मुर्ग आलिशान कबाबमध्ये जो तंदूर मसाला यूज केला आहे त्याचा एक वेगळा फ्लेवर आहे आणि तो फ्लेवर असा खूप छानपैकी जाणवत आहे। आणि हे चिकन ही खूप असं वेल कुक झालेलं आहे, ते खायलाही खूप छान लागत आहे। तर मंडळी, आता मी मुर्ग चटपटा रेशमी कबाब ट्राय करणार आहे। तर बेसिकली ह्याच्यामध्ये सुप्रीम चिकन यूज केले जाते आणि हे खाण्यासाठी थोडे चीजी आहे। जर कंपेअर करायला गेलं आपण ह्या 4 मुर्ग टिक्का किंवा रेशमी कबाबमध्ये, तर मला सगळ्यात जास्त जे आवडलं आहे ते मुर्ग पहाडी टिक्का आणि मुर्ग आलिशान कबाब।
तर मंडळी, मी मेन कोर्समध्ये सॅफ्रॉन इन्फ्युज मुर्ग दम बिर्याणी ऑर्डर केली आहे. आता मी टेस्ट करून बघते बिर्याणीची टेस्ट कशी आहे ती. बेसिकली यामध्ये चिकन बासमती राईस आणि सॅफ्रॉनचा यूज केला आहे. मंडळी, बिर्याणीला प्रॉपर दम आहे. त्याचबरोबर ह्याच्यात जे वापरलेलं आहे सॅफ्रॉन, त्याचं प्रॉपर कलर ॲज वेल ॲज त्याची प्रॉपर टेस्ट ह्यामध्ये उतरलेली आहे. त्यामुळे ते टेस्ट वाईज खूपच छान लागत आहे. आणि दुसऱ्या साईडला बघायला गेलं तर चिकन ही प्रॉपर कुक झालेलं आहे आणि आतमधून थोडंसं ज्युसी आहे. त्यामुळे ड्रायपणा त्याच्यामध्ये जाणवत नाही आहे. त्यामुळे ही बिर्याणी आपल्याला खायलाही खूप छान लागत आहे. मी डेझर्टमध्ये चॉकलेट सिझलिंग ब्राउनी ऑर्डर केली आहे. तर चला टेस्ट करूयात आपली ब्राउनी कशी आहे ती. अतिशय सुंदर लागते ही ब्राउनी. चॉकलेटचा जो गरमपणा आणि आईस्क्रीमचा थंडपणा जो आहे, बिग थम्स अप फॉर दिस गाईज. जर तुम्ही इथे आलात तर नक्की ही ब्राउनी ट्राय करा.